नमस्कार। स्टीमर आहे, खूप जुना स्टीमर आहे हा आणि कधीचा आजीनी दिलेला आहे का कोणी आईनी आणला आहे काय माहित नाही, बट एनिवे स्टीमरमध्ये तयार होणाऱ्या मुठिया आणि त्या पौष्टिक सातूच्या पिठाच्या करायच्या। सर्वात आधी दुधी जो आहे तो धुवून आपल्याला किसून घ्यायचा आहे। कोथिंबीर, आता जसं 2 वाट्या दुधी किसून झाला तर आपण त्याच्यामध्ये साधारण 1 वाटी दही घालू, ओवा, चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपण एकत्र करू। आता तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं लसूण आणि आलं, तर आता यापैकी लसूण जो आहे, लसूण आपण लसूणीची पेस्ट घालू आणि आलं मात्र किसलेलं घालू। आलं किसताना मात्र आपल्याला बारीक जाळी वापरायची आहे। आता कोणाला वाटेल की बाबा लसूणीची पेस्ट टाकली आणि आलं किसलेलं का घातलं, तर आलं किसलेलं यासाठी घातलं की किसलेलं आलं जेव्हा दुधीबरोबर दाताखाली येईल ना तेव्हा त्याचं महत्त्व आणि त्याची मजा तुम्हाला कळेल। आता आपल्याला याच्यात मावेल एवढं सातूचं पीठ घालायचं आहे आणि तिखटासाठी काय हिरवी मिरची चालेल, टाकून देऊ। हिरवी मिरची एक तर तुम्ही हिला ठेचून घाला किंवा बारीक चिरलेली घाला। एक मेन इन्ग्रेडियंट आपल्याला घालायचं आहे, 1 पाव चमचा इनो आपण घातला आहे, त्यामुळे ते छान असे फ्लफी आणि खुसखुशीत होतील। सातूचं पीठ, आता बघा यामध्ये आपण पाणी मुळीच घालत नाही आहे, ठीक आहे ना। मूठ वळल्या जाईल इतपत आपल्याला पीठ त्यामध्ये घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर अशी साखर घालतोय, त्याने छान असं आंबट गोड खारट असा स्वाद येईल। आणि यामध्ये आपल्याला एक साधारण 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि तेलाच्याच हाताने या मुठी आपल्याला वळून घ्यायच्या। याला एक 10 मिनिटं आपण स्टीम करून घेऊ। मुठिया छान थंड झाल्यात, आता याला आपल्याला फोडणी द्यायची। फोडणीसाठी तेल, शक्यतो शेंगदाण्याचंच घ्यावं, मोहरी, तीळ, गॅस बंद आणि तिळानंतर लगेच कोथिंबीर घालायची, म्हणजे टेम्परेचर होतं डाऊन। आणि नंतर यामध्ये घालू आपण हिंग, आणि नंतर आपल्या तयार मुठिया। कोथिंबीर आणि याला आता आपल्याला हलवायचं नाही, याला असं बस। एखादा पदार्थ आपण तयार करतो तर तो पदार्थ तयार करताना तुम्हाला काय वापरायचं, आता हे मुठिया आपण पहिले वाफवून घेतले, म्हणजे स्टीम केले, ते नाजूक झाले आणि नंतर जर त्याला एखाद्या आपण अशा चमच्यानी जर फोडणीमध्ये परतवलं तर ते तुटतील, म्हणून मग त्याला असं हलवून घ्यायचं, टोस्ट करायचं, नाही तर मग हा अशा टाईपचा चमचा की ज्याने ते खालीवर होतील। हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे। त्यावर हलकेच लिंबू पिळायचं आहे आपल्या आणि थोडी साखर।
आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। अशा प्रकारे आपल्या मुठ्या तयार आहेत आणि या मुठ्या केल्यानंतर खा आणि आम्हाला सांगा कशा झाल्यात। बहादर मास्टर रेसिपीज।